या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। पावसाळ्यानंतर निवडणुका, नीलम गोरेंचा ठाकरेंना धक्का, शिंदेंना साथ। राष्ट्रवादी जिल्हाध्यक्षपदाच्या निवडीला स्थगिती, अभित नाईकांनी दाखवलं थेट पत्रच। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या घडामोडींना वेग आला आहे। आपण पाहिलं की मागील काही दिवसांमध्ये जसं भाजपने राष्ट्रवादी फोडण्याचा प्रयत्न केला आणि राष्ट्रवादी फुटलेली आहे। याआधी 1 वर्षापूर्वी शिवसेना फुटली होती आणि त्यांच्यानंतर शिवसेना आणि भाजपने सत्ता स्थापन केली आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस झाले। त्यानंतर 1 वर्षानंतर लगेचच राष्ट्रवादी फुटलेली आहे आणि राष्ट्रवादी फुटल्यानंतर उपमुख्यमंत्रीपद हे अजित पवार यांना दिलेलं आहे आणि या सर्व घडामोडींचा सिंधुदुर्गाच्या राजकारणात मोठा पडसाद उमटत। त्यामुळे सिंधुदुर्गातील आता अजित पवार गटाकडून, राष्ट्रवादीच्या ज्या अजित पवार गटाकडून जे जिल्हाध्यक्ष पद आहे ते अभित नाईक यांना देण्यात आलेले आहे। ते माजी नगरसेवक होते आणि तसेच राष्ट्रवादीचे ते पदाधिकारी होते मोठे, जिल्ह्यामध्ये त्यांची चांगली पकड आहे, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहेत, त्यामुळे त्यांना देण्यात आलेलं आहे। कालच ही नियुक्ती करण्यात आली। आज ते आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत पहिल्यांदा ते सिंधुदुर्गात आलेले आहेत, कशा पद्धतीचं नियोजन असेल पुढचं। नाईक साहेब नमस्कार। तुम्हाला राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली आहे, कसं नियोजन असेल तुमचं? काल आदरणीय अजितदादा पवारसाहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी एक चांगलं म्हणजे मला एक सन्मान केला। मला बोलवून राष्ट्रवादी पक्षाची एक जिल्हाध्यक्षपदाची धुरा दिली आणि ते पद घेतल्यानंतर आज मी जिल्ह्यात आलेलो आहे आणि लोकांच्या सेवेसाठी ते मी पद समर्पित केलेलं आहे आणि आज मितीपर्यंत माझा मागील 20 वर्षातला कालावधी पाहिलात तर मी जास्तीचं करून लोकांमध्ये जाऊन लोकांची सेवा करण्याचं काम केलेलं आहे आणि आज तर अजितदादांनी विश्वास आणि तटकरे साहेबांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे तो विश्वास दादा उपमुख्यमंत्री आहेत, तटकरे साहेब आहेत, त्याचबरोबर जे मंत्री आमचे 9 मंत्री शपथविधी घेतलेले आहेत त्यांच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याचं काम या जिल्हाध्यक्षपदातून मी करणार आहे। कणकवली सिंधुदुर्गातल्या जनतेसाठी ते पद सत्कारणी लावून त्या लोकांची कामं अजितदादांपर्यंत कशी पोचतील व अजितदादांकडून ती कामं कशी करता येईल ह्याकडेच माझा जास्तीचा रोख असणार आहे। त्याचबरोबर पहिल्यांदा मी अजितदादांचं व तटकरे साहेबांचं ऋण व्यक्त करून मला हे पद बोलावून दिलं आणि माझ्यावरती जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो। त्याचबरोबर अनेक जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, जे पक्षात आहेत किंवा काम करत आहेत त्या लोकांपर्यंत पोचून त्या लोकांना संघटित करून कुठच्याही प्रकारचा गटतट न करता दादांकडे आणि तटकरे साहेबांकडे एकत्रित बसून विचारविनिमय करून एकमुखी एक निर्णय घेऊन मी पक्षाचं काम जिल्ह्यात करणार आहे। दुसरी एकीकडे अशी माहिती हाती येते आहे की तुम्हाला हे दिलेलं आहे ते त्याला स्थगिती देण्यात आली आहे अशी एक माहिती हाती येते, त्याबद्दल काय सांगता आपण? हे मला पत्र अजितदादांनी आपल्या स्वतःच्या हातून दिलेलं आहे
आणि हे पद दिल्यानंतर अजितदादांची एक ख्याती आहे की ज्यावेळी अजितदादा एखाद्या पदाधिकाऱ्याला एखाद्या पदावर नेमतात, त्या पदावरती नेमल्यानंतर त्या व्यक्तीकडून पक्ष संघटनेसाठी काम करून घेण्याची त्यांची ताकद आहे. ते दिल्यानंतर त्याचा अपमान होईल असं कुठचंही काम किंवा त्याची बदनामी होईल, पद देऊन परत त्याचं पद स्थगित करणं किंवा तटकरे साहेब आहेत हे असं करू शकत नाहीत. आणि कशी बातमी आली मला त्याची आयडिया नसेल, पण माझा एकच विश्वास आहे अजितदादांवरती, तटकरे साहेबांवरती, की मला हे काम करण्यासाठी हे पत्र देऊन मला जिल्ह्यात पाठवलेलं आहे आणि त्याचा ओरिएंटेड रिझल्ट मी दादांना आणि तटकरे साहेबांना पूर्णतः माझ्या कामातून देणार आहे. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न होता की सिंधुदुर्गच्या राजकारणामध्ये आपल्याकडे ही मोठी जबाबदारी आहे. दरवेळी महाराष्ट्राच्या राजकारणात घडलं तरी सिंधुदुर्ग राजकारणात त्याचे पडसाद उमटत असतात. ज्यावेळी अजितदादा उपमुख्यमंत्री झाले त्यावेळी तुम्ही फटाके लावून जिल्हापदामध्ये आनंदोत्सव साजरा केलात आणि आता तुम्ही त्यांची भेट घेतली, त्यांना शुभेच्छाही दिल्या, तुम्हाला जिल्हाध्यक्ष पदाची नियुक्ती देखील केली नाही. पुढच्या दृष्टिकोनातून सिंधुदुर्गातलं राजकारण कसं असेल? पुढच्या दृष्टिकोनातून सिंधुदुर्गातलं राजकारण हे राष्ट्रवादी पक्ष कसा बळकट होईल, मी कुठच्याही हे राष्ट्रवादी पदाचं जिल्हाध्यक्षपद घेतलं म्हणून मी त्याचं मिरवण्याचं काम करणार नाही. मी सर्वसामान्य कार्यकर्त्याला घेऊन फिरणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात माझी एकच काम करण्याची पद्धत राहील, ती म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या घरी जाऊन त्याला सोबत घेऊन काम करून ग्रामीण भागात पहिल्यांदा राष्ट्रवादी रुजवण्याचं काम, गेल्या 15 वर्षात जशी राष्ट्रवादी होती त्या पद्धतीची राष्ट्रवादी परत करण्याचा निश्चय मी घेतलेला आहे. त्यामुळे अजितदादांना मी सांगूनही आलेलो आहे की आणि तटकरे साहेबांना की येणाऱ्या काळात महिन्या 2 महिन्यात मी राष्ट्रवादीचा मेळावा तुमच्या उपस्थितीत घेणार हा शब्द देऊन मी तिथून आलेलो आहे. त्यामुळे पक्षाचं काम करणं हे माझं कर्तव्य आहे आणि लोकांमध्ये जाऊन काम करण्याची पद्धत तुम्हाला पूर्णपणे ज्ञात आहे पत्रकार म्हणून, आणि त्या पद्धतीने मी लोकांची सेवा करणार आहे. निश्चितच हे होते राष्ट्रवादीचे नवीन जिल्हाध्यक्ष अभित नाईक यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला पक्षवाढीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पाठबळ दिलेलं आहे आणि त्यासाठी जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्ता असेल, सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्याचं काम करणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि एकंदरीत त्यांनी कुठेतरी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी गटाकडून जी स्थगिती मिळालेली आहे त्यासंदर्भात त्यांना विचारलं असं त्यांनी सांगितलेली, हा कोणी उपस्थित केला प्रश्न किंवा ही स्थगिती कुठून आली हे आपल्याला माहीत नाही, पण आपल्याला अधिकृत पत्र पक्षाकडून आलेलं आहे आणि आपण ह्या जिल्ह्याचे अध्यक्ष आहोत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. पण भविष्यात ह्या सर्व घडामोडींकडे आपण लक्ष ठेवून राहणार आहोत, कारण जसजशी महाराष्ट्राच्या राजकारणात घडामोडी घडते त्याचे पडसाद हे सिंधुदुर्गात नेहमीच उमटत असतात आणि त्या तुलनेने कणकवलीत जास्त उमटत असतात. त्यामुळे कणकवली ही राजकीयदृष्ट्या संवेदनशील आहे आणि सर्वच नेते हे कणकवलीत राहतात, म्हणूनच कणकवलीतील सर्व जे राजकीय पडसाद हे उमटत असतात. त्यामुळे भविष्यात ज्या घडामोडी महाराष्ट्र राजकारणात घडतील त्या घडामोडींवर कणकवलीत नेहमी असे वातावरण काही ना काहीतरी होत असते. या गोष्टीकडे आपण लक्ष ठेवून राहणारच. कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. महाराष्ट्रातील सध्याची राजकीय परिस्थिती लांछनास्पद आहे. महाराष्ट्र तोडण्याचा दिल्लीश्वरांचा प्रयत्न आहे. महाराष्ट्र कुणासमोर झुकला नाही, वाकला नाही आणि झुकणारही नाही. पण सध्या महाराष्ट्र दुभंगला जातोय. देशातील प्रादेशिक पक्ष फोडण्याचं काम दिल्लीश्वर करतायत. त्याला शह देण्यासाठी, महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देण्यासाठी महाराष्ट्राचे 2 सैनिक राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं असं आवाहन ज्येष्ठ शिवसैनिक वसंत उर्फ अण्णा केसरकर यांनी केलं. महाराष्ट्रामध्ये राजकीय परिस्थिती जी सुरू आहे ही परिस्थिती खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्याला लांछनास्पद परिस्थिती आहे. प्रत्येक मतदाराने पक्ष आणि तो कार्यकर्ता आणि नेतृत्व पक्षाचं बघून मतदान केलेलं आहे. या महाराष्ट्राने नेहमी अनेक प्रसंग बघितले, अनेक लढाया केल्या आणि स्वतःच्या हक्कासाठी, राज्याच्या हक्कासाठी
त्यांनी प्राणार्पण सुद्धा केलेलं आहे. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळी ज्यावेळी हुतात्मे झाले, 107 हुतात्मे झाले आणि त्या हुतात्म्याच्या नंतर महाराष्ट्राला मुंबई मिळाली. असा लढवयांचा हा महाराष्ट्र. दिल्लीने केव्हाही महाराष्ट्राला अनुकूल वातावरणामध्ये चांगली संधी दिलेली नाही. ती संधी मिळवण्यासाठी आणि हक्काचं मागून घेण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसाला न्याय हक्कासाठी लढा द्यावा लागला. त्यावेळीच महाराष्ट्राला आपला न्याय आणि आपली सत्यता ही पडताळून या ठिकाणी आपण कमाई केलेली आहे आणि आमचा तो हक्क आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये परप्रांतीयांचं ज्यावेळी नोकरी धंद्यामध्ये उद्योगामध्ये अतिक्रमण वाढलं त्याचवेळी महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाला न्याय देण्यासाठी, मराठी मनुष्य एकत्र येण्यासाठी, मराठी माणसाला नोकरी धंद्यामध्ये उद्योगधंद्यामध्ये मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक सन्मानपूर्वक संधी मिळाली. त्याच्या हक्काच्या राज्यात त्याला जगता यावं मराठी तरुणांना, म्हणून शिवसेनेची स्थापना केली. शिवतीर्थावर शिवसेनेची स्थापना केल्यानंतर त्याचा साक्षीदार मी आहे. त्या संघटनेमध्ये त्यावेळेच्या शिवसेनेच्या पहिल्या सभेमध्ये मी होतो. प्रत्येक आमच्याकडे आता कोकण खऱ्या अर्थानं शिवसेनेचा पाया आहे. कोकणातल्या अनेक शिवसैनिकांनी शिवसेनेसाठी हुतात्म्य पत्करलेलं आहे. अनेकांनी त्याग केलेला आहे. अनेक जण शिवसेनेसाठी प्राणार्पण करण्यासाठी तयार झाले, हुतात्म्य पत्करलं. त्या शिवसेनेमध्ये सुद्धा शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना भावकीमध्ये भांडणं होऊन घरगुती भांडणाचं स्वरूप राजकीय व्यासपीठावरती आलं आणि त्यावेळी उद्धव आणि राज हे दोघे वेगळे झाले राजकारणामध्ये. आणि राजसाहेबांनी त्या ठिकाणी मनसेना ही स्थापन केली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली आणि त्यांनी आपला कारभार सुरू केला. उद्धव ठाकरे बाळासाहेबांच्या नंतर शिवसेनेची धुरा समर्थपणे सांभाळत त्यांनी आपला कारभार सुरू केलेला आहे. परंतु मराठी माणसाची एकजूट फोडण्याचं काम ज्या दिल्लीश्वरांनी राजकारणामध्ये आणि पडद्यामागे राहून केलं, शिवसेना प्रमुखांना हिंदुत्वाची कासधरा म्हणून सांगून मराठी माणसासाठी लढणारी शिवसेना, मराठी माणसासाठी त्याग करणारी शिवसेना हिंदुत्वासाठी बाळासाहेबांनी चौकून दिलं. हिंदुत्वाचा त्याने पुकार केला आणि गर्व से कहो हम हिंदू है ही घोषणा त्याही शिवसेना प्रमुखाने दिली. आणि त्याच दरम्यान या ठिकाणी अयोध्येमध्ये राम मंदिरचा प्रश्न निर्माण झालेला होता. त्या राम मंदिराला खऱ्या अर्थाने शिवसैनिकांनी चालना दिली. शिवसैनिक हुतात्मे झाले. शिवसैनिकांनी त्या ठिकाणी बाबरी मशीद पाडली. त्यावेळी हे जे दिल्लीत आज जे बसलेली मंडळी आहेत ही कोणी आम्ही बाबरी मशीद पाडली म्हणून सांगायला पुढे आले नव्हते आणि कोणी मान्य करत नव्हते की आमच्या कार्यकर्त्याने, आमच्या कारसेवकांनी बाबरी मशीद पाडली. पण त्यावेळी 8-10 दिवसानंतर मुंबईतून आणि महाराष्ट्रातून गर्जना केली गेली. बाबरी मशीद पाडली ती माझ्या शिवसैनिकांनी पाडलेली आहे. कुणाची हिंमत असेल तर ह्या देशामध्ये त्याने विरोध करून दाखवावा. एवढं रोखठोक ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे बोलले त्यावेळी महाराष्ट्रामध्ये आणि ह्या देशामध्ये उसळलेल्या दंगली ह्या थांबल्या आणि हिंदुत्वासाठी लढणारा नेता संबंध देशाला मिळाला. म्हणून बाळासाहेब ठाकरेंना जनतेने आणि हिंदुस्थानातल्या जनतेने हिंदू हृदय सम्राट ही पदवी आपण म्हणून दिलेली आहे. आणि त्याची 2 मुलं कर्ते आणि कर्तबगार असणारे 2 उद्धव आणि राज ह्याच वेगवेगळ्या दिशेने चाललेले आहेत. त्यावेळीची परिस्थिती विचार करता त्यांच्या दृष्टिकोनातून ते ठीक होतं, पण सर्वसामान्य मराठी माणसाच्या आणि आया बहिणींच्या दृष्टिकोनातून ते चुकीचं वाटत होतं. एक दुःख होतं, एक वेदना होती. आणि ह्या वेदनेमध्ये आज महाराष्ट्रामध्ये राजकारणासाठी आणि खुर्च्या मिळवण्यासाठी जी दुभंगली गेलेलं महाराष्ट्र आहे, राष्ट्रवादीमध्ये फूट पाडली, शिवसेनेमध्ये फूट पाडली आणि जे प्रादेशिक पक्ष आहेत त्या सगळ्या देशातल्या प्रादेशिक पक्ष फोडण्याचं काम जे या ठिकाणी दिल्लीमधून केलं जात आहे त्याला श देण्यासाठी, मराठी माणसाची आणि मराठी अस्मिता पुन्हा जिंकवण्यासाठी, देशाला एक दिशा पुन्हा देण्यासाठी महाराष्ट्राचे हे 2 लढवय्ये सैनिक, 2 लढवय्ये नेते एकत्र येणं ही काळाची गरज आहे. म्हणून मराठी माणसासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांनी भावांनी एकत्र यावं आणि महाराष्ट्राला नवी दिशा दाखवावी.
तरुणांना नवीन प्रेरणा द्यावी, हे घाणेरडं जे राजकारण चाललेलं आहे, मतलबी राजकारण चाललेलं आहे, हे सगळं राजकारण मी गेले कित्येक वर्ष जवळून पाहिलेलं आहे. आणि मग उदाहरणार्थ सांगायचं झालं तर ते 3.5 लाख मराठी माणसं सीमा भागामध्ये अडकून पडलेले आहेत. त्यांच्या महाराष्ट्र एकीकरण समितीमध्ये फूट पाडण्याचं काम याच राष्ट्रवादचं नाव घेणाऱ्या दिल्लेश्वराच्या पक्षाच्या माणसांनी केलेलं आहे. दुसरी बाजू आपण बघितलं महाराष्ट्र गोव्यामध्ये मी काम करत होतो. गोव्यामध्ये शिवसेनेची आम्ही संघटना वाढवत होतो. ते गोव्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षामध्ये घुसले. गोमंतक पक्षामध्ये 2 आमदार पहिल्यांदा येतो म्हणून सांगितलं, त्यांची संधी घेतली आणि बाबासाहेब बांदोडकरांनी जन्माला घातलेला, मराठी माणसाने जन्माला घातलेला महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष फोडण्याचं काम ह्याच लोकांनी केलेलं आहे. तेच लोक आज महाराष्ट्र तोडण्याचं काम करतायत, महाराष्ट्र फोडण्याचं काम करतायत. त्यांना रोखण्यासाठी आणि त्यांची जागा त्यांना दाखवण्यासाठी ह्या 2 मराठी तरुणांनी 2 शिलेदारांनी एकत्र काळाची गरज आहे. आणि म्हणून या कोकणातून, संपूर्ण कोकणातून आज जी शिवसेनेचा पाया आहे, कोकणाची जनता आणि कोकणातला शिवसैनिक, ते आम्ही आज दोघांना जाहीररित्या विनंती करतोय, आवाहन करतोय मी की तुम्ही एकत्र या आणि तुमच्यामध्ये असणारे आपापसातील वैयक्तिक हेवेदावे असतील, कौटुंबिक काही हेवेदावे असतील ते बाजूला ठेवा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्य, हे हिंदवी स्वराज्य आणि महाराष्ट्राची भगवी पताका पुन्हा डौलाने आणि अभिमानाने फडकवण्यासाठी एक हातात हात घेऊन या. आणि या ठिकाणच्या लोकशाहीच्या मार्गाने ज्या चाललेल्या निवडणुका असतील, लोकशाहीच्या मार्गाने चाललेल्या अन्य जे कारभार जो चाललेला आहे देशाचा आणि राज्याचा, त्याला खेळ घालू पाहणारे, देश गिळंकृत करायला निघालेल्या मंडळींना, दिल्लेश्वरांना त्यांची जागा दाखवण्याची हीच वेळ आहे. आणि म्हणून आई जगदंबेचा आशीर्वाद घ्या आणि दोन्ही भावांनी एकत्र या. ही सर्वसामान्य गोरगरीब जनतेची आज मागणी आहे आणि त्यांच्या मनातली व्यथा मी जाहीररित्या आपल्याला बोलतोय आणि आपल्याकडे पोचावी आणि आपण एकत्र यावं असं त्या आई जगदंबेनी प्रार्थना करतो. आणि जी वाढलेली प्रचंड महागाई आहे, त्या महागाईकडे कोणी राजकीय लोक बघत नाहीत, पक्ष फोडतायत, सत्तेसाठी एकत्र येत आहेत. गॅसची परिस्थिती काय, पेट्रोलची परिस्थिती काय, भाजीपाल्याची परिस्थिती काय, अरे गोरगरीब जनता आज भरडून मरते आणि तुम्ही राजकारण आणि खुर्च्यासाठी एकत्र आहेत. त्यांना वटणीवर आणण्यासाठी राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि यांच्या बरोबरच्या तरुण मंडळींनी सगळ्यांनी एकत्र यावं. भांडणं लावणं हे सोपं असतं आणि भांडण मिटवणं हे फार कठीण काम असतं. म्हणून या महाराष्ट्रामध्ये दुई माजवणारे आज या ठिकाणीची अवलाद जास्त निर्माण झालेले आहेत. गडगंज संपत्ती गोळा केलेले लोक आज पक्ष सोडून जात आहेत. पक्षाने ह्यांना किंमत दिली, पक्षाने ह्यांना नाव दिलं, पक्षाने ह्यांना जीवन जगण्यासाठी दिलं. 10 पिढ्याचं कल्याण करणारे पळून जात आहेत, पण सर्वसामान्य मध्यमवर्गीय गोरगरीब आणि कामगार भरला जातोय. त्याच्या व्यथा आज आहेत की ह्या दोन्ही भावांनी एकत्र यावं आणि महाराष्ट्राला स्वाभिमान पुन्हा जिवंत करावा, ही आमची त्यांना या ठिकाणी विनंती आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. गणेश मूर्तिकारांसाठी खुशखबर आहे. गणेश मूर्तींना रंगकाम कसं करायचं याबाबत खास वर्कशॉपचं आयोजन करण्यात आलंय. सिंधुदुर्ग जिल्हा श्री गणेश मूर्तिकार संघामार्फत आयोजित कॅमल रंग कंपनीकडून हे प्रात्यक्षिक दाखवण्यात येणार आहे. शनिवारी 8 जुलैला हा वर्कशॉप होणार असल्यानं मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. गणेश चतुर्थी आता अवघ्या 1.5 महिन्यांवर येऊन ठेपली आहे. त्यामुळे गणेश शाळा तयारीला लागल्या. याच पार्श्वभूमीवर गणेश मूर्तिकारांसाठी खास वर्कशॉपचं आयोजन करण्यात आलंय. सिंधुदुर्ग जिल्हा श्री गणेश मूर्तिकार संघामार्फत आयोजित कॅमल रंग कंपनीकडून गणेश मूर्तीवर रंगकाम प्रात्यक्षिक दाखवण्यात येणार आहे. शाडू माती, लगदा आणि गोमय मूर्तीवर रंगकाम कसं करायचं याचे धडे देण्यात येणार आहे. तसेच कंपनीच्या नवीन प्रोडक्शनबाबत प्रात्यक्षिक दाखवण्यात येणार आहे. शनिवारी 8 जुलैला सकाळी 9:30 ते 12:30 या वेळेत हे वर्कशॉप होणार आहे. हा वर्कशॉप सिद्धिविनायक हॉल, माझगाव, भटवाडी, सावंतवाडी इथं होतोय. अधिक माहितीसाठी बापू सावंत 9422 0785 39 या नंबरवर संपर्क साधू शकता. तसेच या वर्कशॉपला उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट डिजिटल शिक्षण प्रणाली सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. पेडणे मतदारसंघाचे आमदार प्रवीण आर्लेकर यांनी तिलारी पाटबंधारे विभाग कार्यालयाला भेट देऊन तेथील अधिकाऱ्यांशी पेडणे मतदारसंघात सोडण्यात येणाऱ्या पाण्याबाबत विविध सूचना केल्या. तसेच तिलारी धरणाला भेट देऊन पाहणी केली. लास्ट इयरला फोर नाही काम बरं केलं लास्ट इयर त्यासाठी आता लास्ट इयर केलं तसं तुम्ही काम म्हणजे पावसावर डिपेंड नाही सर की आमच्या हातात काय नाही जेव्हा तुम्ही पाणी सोडता थोड्याचं काय प्रश्न येत नाही सर. जर पाऊस भरपूर पडला तर काय पाणी आपल्याला सोडायलाच पाहिजे नाही. सोडायचा प्रयत्न नाही. जे पाऊस पडतो ते पाणी बाहेर नाही. धरणाचे पाणी जेव्हा बाहेर सोडतात ना तेव्हा इंटिमेशन पहिल्यांदा नाही पण ते टप्प्याटप्प्याने सोडायचं ना. आम्हाला तिथपर्यंत पोहोचायला फॅमिलीला पोहोचायला पाहिजे. तुम्ही नंबर बी घेऊन ठेवा. मग आपण मग ते अवेअरनेस करू शकतो. आणि पाणी सोडताना तुम्हाला थोडं जे लास्ट टाइम सोडलं आहे तसं पाणी तुम्ही सोडलं. गेल्या वर्षी तुम्ही चांगलं काम केलेलं आहे. म्हणजे पूर एरवी कसं शेती बागायती नष्ट होते. चांदेल हसापूर इब्रामपूर जो भाग आहे आमदार गेल्या वर्षी झाले त्यावेळेला ते झालं नाही. आम्ही भेट दिलेली आणि डिचोलीचे आमदार मध्ये एका दिवसाला 478 मिली पाऊस पडला. एका दिवसात 478 त्यावेळी काय करायचं 478 आमच्याकडे रेकॉर्डच नाही. एका दिवसात 35 मध्ये त्यावेळी काय पाणी एवढं जाणार असं राहिलं नैसर्गिक आहे. आम्ही शक्यतो आमच्या बाजूने जे प्रयत्न तेवढं करणार असं आहे आमचं. नैसर्गिक आपत्तीला कोण काय करू. पाणी आहे पाणी तुम्ही सोडा पण ते एवढा एकाच नाही तसं होणारच नाही. आम्हाला पण काहीतरी नियम आहेत ना सर. पण त्या लोकांना त्रास पण आम्हाला तिथं काय फायदा भेटणार. शेवटी तेच म्हणून आम्ही कोण काय होते काय शक्यतो आम्ही प्रयत्न करणार. काम करत जावा. इंटिमेशन आम्हाला यायला तुम्हाला इंटिमेशन यायला म्हणजे ह्या भागात इंटिमेशन नाही आपल्या इकडं पेडणे बघायचे असते की गणेश चतुर्थीला पूर्ण लॉस होतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उधळलेली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
महेंद्रसिंग धोनीच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सिंधुदुर्गातील त्याच्या चाहत्यानं ग्लास पेंटिंग करत धोनीची प्रतिमा साकारली आहे। ॲक्रिलिक रंगाचा वापर करून हर्षद मेस्त्री या चाहत्यानं हे पेंटिंग साकारलंय। हर्षद नेहमी वेगवेगळे प्रयोग करून चित्र साकारत असतो। आज ग्लासवर दोन्ही बाजूला धोनी दिसेल असं चित्र साकारत त्यानं माहीला वाढदिवसाच्या खास शुभेच्छा दिल्या। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग। आजच प्रवेश घ्या। प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली। मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96। शिवसेनेनंतर राष्ट्रवादीत फूट पडली आहे। जिल्ह्यातही याचे पडसाद उमटतायत। नुकतीच जिल्ह्यातील काही नेत्यांवर हकालपट्टीची कारवाई करण्यात आली होती। यावर पत्रकार परिषदेत बोलताना काय म्हणाले जिल्हाध्यक्ष अमित सामंत, पाहूया। जुलै रोजी अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्यानंतर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी आपापली भूमिका स्पष्ट करायला सुरुवात केली आणि त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, मी त्यावेळी प्रसाद रेगे असेल, विक्टर डॉक्टर्स, प्रवीण भोसले, अर्चना घारे, नंदुशेठ घाटे, त्याचप्रमाणे सर्व तालुकाध्यक्ष, सर्व सेलचे आमचे अध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी या सगळ्यांशी चर्चा करून सिंधुदुर्ग जिल्हा हा यापूर्वीही आदरणीय शरद पवार साहेबांच्या मागे उभा होता आणि त्याचप्रमाणे भविष्य काळातही आम्ही सर्वजण शरद पवार साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू आणि ते जे दिशा दाखवतील त्याच दिशेवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राष्ट्रवादीचं राजकारण चालेल अशी भूमिका आम्ही सगळ्यांनी स्पष्ट केलेली होती। त्याप्रमाणे काही पक्षाने सांगितल्याप्रमाणे प्रतिज्ञापत्र भरून जिल्ह्यातून आम्ही तशी प्रदेशकडे दिलेली सुद्धा होती। अकस्मात दुसऱ्या दिवशी ज्यांनी इथे प्रतिज्ञापत्र भरलेले होते त्याच्यातली सुद्धा काही लोक अजितदादा पवारांकडे गेली आणि त्या तिथल्या मीटिंगमध्ये सामील झालेली होती। आदल्या दिवशी पक्षाचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं
की कार्यकर्त्यांनी कुठली तरी एक भूमिका, कार्यकर्ते आणि नेते दोघांनी कुठली तरी एक भूमिका घेणं गरजेचं आहे. जी लोक बँड्राच्या MIT कॉलेजमधील मीटिंगला जातील त्यांचा अहवाल ताबडतोब प्रदेशकडे पाठवून त्याच्यावर राज्याचे अध्यक्ष कारवाई करतील हे त्यांनी आदल्या दिवशीच स्पष्ट केलेलं होतं. जेवढी लोक त्या मीटिंगला गेली त्याच्यातले जेवढे पक्षाचे पदाधिकारी आहेत, वृत्तपत्रात आलेला आकडा हा काहीतरी 54 लोकांचा आहे. 54 पैकी फक्त 7च जण आमच्याकडे क्रियाशील सदस्य आणि पक्षाचे पदाधिकारी म्हणून नोंद आहे. उरलेले लोक कोण होते, कुठल्या पक्षाचे होते, कुठल्या संघटनेचे होते हे मला माहित नाही, पण ते राष्ट्रवादीचे नक्कीच नव्हते हे मी खात्रीने सांगू शकतो. कारण राष्ट्रवादीचे नव्हते याचं कारण असं, हे म्हणण्याचं कारण की जे राष्ट्रवादीकडे क्रियाशील सदस्य झालेले आहेत, ज्यांनी राष्ट्रवादीचं सभासदत्व स्वीकारलेलं आहे, अशीच लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेत अधिकृत सभासद आणि अधिकृत पदाधिकारी आहेत. असं असताना जिल्ह्यातील 54 लोकांची यादी माणसं मिळायला कठीण जात नाही. माणसं कोणी कुठूनही कशी उभी करून ही पक्षाची म्हणून दाखवू शकतो, परंतु बघायला गेलं तर संघटनेत ज्याची नोंद आहे तेच कार्यकर्ते फक्त आम्ही अधिकृत धरतो, तेच पदाधिकारी अधिकृत धरतो. त्या 54 पैकी आमचे असे 2 पदाधिकारी आता ते इथे आहेत, सावली पाटकर आणि दुसरे आहेत सचिन पाटकर, यांची नावं सुद्धा मी वृत्तपत्रात वाचली. आज तेच तुम्हाला सांगतील ते तर अजिबात गेलेले सुद्धा नव्हते. मग अशा लोकांची नावं टाकून काय दाखवायचं होतं हे सुद्धा स्पष्ट झालं पाहिजे. आम्ही पक्षाच्या स्थापनेपासून या पक्षात आहोत. पक्षाची घटना आम्हाला चांगली माहिती आहे. पक्षाची काम करण्याची पद्धत आम्हाला चांगली माहिती आहे. काल मी वृत्तपत्रात वाचलं की हकालपट्टीचे अधिकार जिल्हाध्यक्षांना नाहीत, हे 100% मला माहिती आहे. हकालपट्टीचे अधिकार जिल्हाध्यक्षांना नाही हे मी कबूलच करतो, परंतु ही हकालपट्टी हे आदरणीय जयंत पाटील साहेबांनी केलेली आहे. प्रदेशाध्यक्षांच्या सांगण्यानुसार ही झालेली आहे, त्यांच्या तोंडी आदेशानुसार झालेली आहे. आणि ज्या कोणाला ही हकालपट्टी मान्य नाही, ज्या कोणाला ही कारवाई मान्य नाही, त्यांना राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्याकडे जाऊन माझ्या विरोधात दाद मागण्याचा अधिकार आहे. मला त्यांना हेच सांगायचं की त्यांनी जाऊन प्रदेशाध्यक्षांकडे दाद मागावी की ही हकालपट्टी ही चुकीची केलेली आहे. आम्ही कुठल्याही प्रकारची जयंत पाटील साहेबांच्या म्हणण्यानुसार ही पक्षविरोधी कारवाई आहे. त्यांचं जर असं म्हणणं असेल की पक्षविरोधी कारवाई झालेली नाही, समजा जयंत पाटील साहेबांनी जर त्याची दखल नाही घेतली तर त्याच्यावरती शरद पवार साहेब राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे जाऊन ते दाद मागू शकतात. पवार साहेब कायम सर्व लोकांना भेटत असतात, उपलब्ध असतात, त्यांच्याकडे जाऊन त्यांनी दाद मागावी की ही जिल्हाध्यक्षांच्या मार्फत प्रदेशाध्यक्षांनी केलेली कारवाई चुकीची आहे हे त्यांनी पटवून द्यावं आणि आपली कारवाई चुकीची हे पटवून दिल्यानंतर आपोआप ती कारवाई मागे होऊ शकते. हकालपट्टी करण्याचा अधिकार हा पूर्णपणे प्रदेशाध्यक्षांना असतो. त्याप्रमाणे त्यांच्याच आदेशानुसार ही हकालपट्टी झालेली आहे. पक्षविरोधी कारवाई कोणी काय केल्या हे ठरवण्याचा आम्हाला फक्त अहवाल मागितलेला होता की त्या मीटिंगमध्ये कोण कोण गेलेलं होतं, त्याप्रमाणे नावं कळवण्यात आली. जेवढे आमच्याकडे पदाधिकारी आहेत त्यांचीच नावं फक्त कळवण्यात आली, त्याप्रमाणे त्या नावांवर कारवाई झालेली आहे. जे पदाधिकारीच नाहीत, जे पक्षाचे क्रियाशील सदस्यच नाहीत, त्यांचा पक्ष संघटनेशी काही संबंधच नाही, अशा लोकांची नावं देण्याचा प्रश्नच येत नव्हता. कारण त्याच्यातली अनेक नावं तर पहिल्यांदा, आता मी जवळपास 4 वर्ष अध्यक्ष आहे, ती नावं मला सुद्धा नवीन होती. ही नावच मला, आणि ही नावं मला नाही, ही नावं तुम्हाला सुद्धा नवीन असणार.
कारण ही नावं कधी मलाच माहीत नाही, तुम्हाला सुद्धा माहीत असण्याची शक्यता नाही. त्याच्यातली ही जी 2-3 नावं आहेत ती तर समोरच आहेत तुमच्या. त्यांनी स्पष्ट आधीच केलेलं होतं की आम्ही शरद पवार साहेबांबरोबर आहोत. संपूर्ण जिल्ह्यातील 99% जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आदरणीय शरद पवार साहेबांबरोबरच आहे आणि याच्या पुढे भविष्यात तो त्यांच्याच बरोबर राहणार आहे. आणि असं असताना काहीतरी 2-5 लोक घेऊन जायची, कुठल्या तरी पदाची अभिलाषा बाळगायची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात ही फूट अजिबात नाही. छोटासा कपचा उडालेला आहे, तो आम्ही कधीही भरून काढू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हेंनी ठाकरेंची साथ सोडत शिवसेनेत प्रवेश केलाय. यावर बोलताना काय म्हणाले ते खासदार विनायक राऊत पाहूया. नाही, काही जणांची वारी सुरू होती काही महिन्यापासून, याची आम्हाला कल्पना आहे. केवळ आणि केवळ शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी ज्यांच्यावर एवढी मोठी मेहरबानी केली, त्यांनी केवळ आपल्या भविष्यातली पदं राखण्यासाठी शिवसेनेशी, मातोश्रीशी आणि उद्धव साहेबांशी एवढ्या घाणेरड्या पद्धतीने बेईमानी करणारे जे औलाद आहे, त्यांचं मला खात्री आहे की राजकीय अस्तित्व आता पूर्णपणे संपलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. नमस्कार, मी भरत केसरकर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल जे आहेत ते बिगुल आता वाजलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत ह्या सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात होणार आहे, आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. निवडणूक आयोगाने या संदर्भातील महत्वाची घोषणा करताना मतदारांची निवडणूक यादी तयार करण्याचे आदेश एका पत्राने दिलेले आहे. गेल्या 1.5 ते 2 वर्ष निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुका थांबल्या होत्या. यानंतर ह्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका केव्हा होणार हा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं आणि याला आता उत्तर मिळालेलं आहे. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ह्या निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रातील मोठ्या महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असतील, याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थेचे जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका असेल, ह्या सगळ्या निवडणुका आता सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणार आहेत. त्यामुळे सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. सप्टेंबरमध्ये आचारसंहिता जर लागली तर गणेश चतुर्थीमध्ये रणधुमाळी असतानाच आचारसंहिता असेल आणि या आचारसंहितेमध्ये मतदारांना गोंजवण्यासाठी मोठ्या प्रमाणात जे इच्छुक उमेदवार आहे ते इच्छुक उमेदवार मतदारांपर्यंत जाण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. एकंदर जे चित्र आहे, चित्र आता काही दिवसात स्पष्ट होईल, परंतु सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि ही जर आचारसंहिता सप्टेंबरमध्ये लागली तर ऑक्टोबर 15 ते 20 ऑक्टोबरच्या दरम्यान किंवा ऑक्टोबर एंडिंगला या सगळ्या निवडणुका होऊ शकतात. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता जिल्हा परिषदेच्या 50 जागांवर आणि पंचायत समितीच्या 8 पंचायत समितीच्या 100 जागावर ही निवडणूक जी आहे निवडणूक होणार आहे. यामुळे सारांचं लक्ष लागलंय की जिल्हा परिषद आता कोणाकडे जाणार ते आणि 8 पंचायत समितीमध्ये कुणाचं वर्चस्व असेल ते. नगरपंचायतच्या बाबतीत विचार करता सावंतवाडी असेल, वेंगुर्ला असेल, कणकवली आणि मालवण ह्या महत्वाच्या 4 नगरपंचायत नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत आणि हे सगळं होत असताना काही ग्रामपंचायतीच्या पण निवडणुका होतील. म्हणजे यावर्षी 2023 सालच्या
संपण्याच्या सरत्या शेवटी ज्या निवडणुका होतील, निवडणुकांचं वर्ष मानलं जाते. सगळ्यात मोठी महानगरपालिका आहे ती मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, कोल्हापूर असेल, याशिवाय ठाणे असेल, मनपा असेल, डोंबिवली असेल, या सगळ्या मोठ्या महानगरपालिकांकडे सत्ताधारीसह विरोधी पक्षाचं लक्ष लागून राहिलंय. त्यामुळे आता जवळपास निवडणुका ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये होणारे निश्चित झालेले आहे. पावसाळा संपल्या निवडणुका होणारे निश्चित आहे आणि गणेश चतुर्थीच्या आधीही आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता आहे. निश्चितच आता निवडणुकांचे वारे थोड्या दिवसांनी व्हावं लागतील. मी इथेच थांबतो. तुम्ही बघत राहा फक्त कोकण सात लाईव्ह. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. पावसाळ्यानंतर निवडणुका, नीलम गोरेंचा ठाकरेंना धक्का, शिंदेंना साथ. राष्ट्रवादी जिल्हाध्यक्षपदाच्या निवडीला स्थगिती, अभित नाईकांनी दाखवलं थेट पत्रच. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.